बेळगावात आपली पत्रकार परिषद होते आहे, काय सांगाल की नेमकी स्थिती काय आहे? महाराष्ट्र एकीकरण समितीच्या उमेदवार जे आहेत शुभम शेळके यांना एनसीपीचा पाठिंबा, एनसीपीचे नेतेही प्रचारासाठी आले होते, काय सांगाल की समितीच्या पदाधिकाऱ्यांना भेटल्यानंतर काय भावना? आज बेळगावला दुसऱ्या एका खासगी भेटीसाठी मी आलो होतो, परंतु महाराष्ट्र एकीकरण समितीचं जे गेली अनेक वर्ष आदरणीय शरद पवार साहेबांची आणि त्यांची ऋणानुबंध आहे, त्यातून नेहमीच आमचं आग्रह आहे की या भागातल्या मराठी बांधवांनी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या झोक्यासाठी एकत्रित यावं आणि त्या निमित्ताने मराठी भाषिकांची जी इच्छा आहे तिची ताकद वाढवावी. आज या ठिकाणी शुभम शेळकेंच्या रूपाने त्यांनी आपला प्रतिनिधी उभा केलेला आहे. यापूर्वी महाराष्ट्र एकीकरण समिती माझ्या माहितीप्रमाणे 5-6 वेळा लोकसभा लढवून लढवलेली होती, पण या सगळ्या काळात एकेकाळी महाराष्ट्र एकीकरण समितीचे विधी विधानसभेवर देखील फार चांगल्या संख्येने प्रतिनिधी होते. आपल्या या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा एकदा मराठी भाषिकांचं एकत्रीकरण आणि इच्छा जी महाराष्ट्राची जोडण्याची आहे त्याचा अधिक प्रभावीपणाने मागे व्हावी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस नेहमीच त्यांना पाठिंबा देत आलेली आहे. आदरणीय पवार साहेबांनी, भुजबळ साहेबांनी अनेक वेळा या ठिकाणी वेगवेगळ्या मार्गाने येऊन आंदोलनं केलेली आहेत आणि म्हणून महाराष्ट्र एकीकरण समितीचा उमेदवार या ठिकाणी शुभम शेळकेंच्यासारख्या तरुणाला त्यांनी संधी दिलेली आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातील सर्वांचाच या शुभम शेळकेंच्या उमेदवारीला पाठिंबा. साहेब, तुम्ही उल्लेख केला की मराठी भाषिकांची एकजूट ही कायम राहिली पाहिजे, पण बेळगाव लोकसभा पोटनिवडणुकीच्या निमित्तानं असं दिसतं आहे की महाराष्ट्रातल्या नेत्यांमध्येच एकजूट नाही आहे, कारण शिवसेनेचे नेते संजय राऊत आले महाराष्ट्र एकीकरण समितीच्या प्रचारासाठी आणि विरोधी पक्षनेते माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले हे भाजप उमेदवाराच्या प्रचारासाठी, याकडे कसं तुम्ही पाहता? नाही, देवेंद्र फडणवीस नेहमीच दिल्ली शहरांना खुश करण्याचा प्रयत्नात असतात आणि दिल्लीला जे बरं वाटेल ते बोलण्याची वागण्याची त्यांची पद्धत आहे. आमच्या महाराष्ट्रातील हा अनुभव आमचा बऱ्याच वेळेला आहे की महाराष्ट्राच्या वतीने आणण्यासाठी